च्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। सावंतवाडी तालुक्यातील माडखोल डुंगेवाडी इथं गणेश चतुर्थी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी होते। तरुण मंडळी गणेश भजनात रंगून गेलेली दिसतात। भजनाच्या सुरांनी सारा परिसर मंगलमय झालाय। यामुळे गणेशोत्सवाला खास पारंपरिक रंग चढलाय। ही दृश्य कैद केली आहेत आमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांनी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।